इतका मोठा आवाज केलेला आहे त्यांनी घरामध्ये, तुम्हाला मी दाखवते. सनी देओलचा पहिला पिक्चर कुठला? बेताब. कोण हिरोईन आहे त्यात? अमृता. हा बघा या अशा वेळ जाईल साफ करायला. मला वाटतं 1-1.5 तास आरामात जाणार. त्यातलं आतलं जे बिया वगैरे असतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. पडवळचं भरीत म्हणजेच भरलेली पडवळ. हा आहे बघा कसं उन्हाळी वातावरण. काल भरपूर असा पाऊस पडत होता, आज अजिबात पावसाचं नाव नाही आहे. आणि हा बघा हा शेरू इथे झोपलेला आहे. आत्ताच आंघोळ झालेली आहे. वाघ्या पण बसल्या बसल्या डुलकी खातोय, त्याची पण आत्ताच आंघोळ झालेली आहे. त्याला सांगितलं खाली झोपतो जाय, त्याला ती जागा आवडते. आत्ताच एक रेसिपी शूट केली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. म्हणजे आत्ता एक शूटिंग केलं आणि परत दुसरं शूटिंग करायला ना सुरुवात केलेली आहे. खूप वातावरण हे झालेलं, किती ऊन लागतं आहे बघा. त्या उन्हाकडे बघून बघून आहे ना अगदी नकोसं होतं आहे. आत्ता दुपारची वेळ आहे, म्हणजे वाजले तर 12:30 पावणे 1 झालेलं आहे. आणि जेवण करायचं माझं म्हणजे बाकी आहे. अर्धं जेवण केलं आणि अर्धं बाकी आहे. तुम्ही आवाज घ्या. मोबाईलमध्ये मोठा आवाज करून कुणालच्या बाबांना ते कोणतं तरी प्रोग्राम आहे जनता की अदालत, ते बघतायत. ते सनी देओल आहेत ना, त्यांची मुलाखत वाटतं काय चालू आहे. मला पण काही नक्की माहीत नाही, पण सनी देओलचा यांचा ना कार्यक्रम चालू आहे. ते गदर बघा आता पिक्चर येऊन गेलं ना. सनी देओलचे बघत ना वेड्यासारखे फॅन कुणालचे बाबा, काय माहीत नाही. खूप अगदी म्हणजे एखादा फॅन असतो ना की राहूच शकत नाही पिक्चर बघितल्याशिवाय, तसं ते आहे. गदर पिक्चर पण ते बघून आलेले आहेत आवडीने. म्हणजे सगळे सनी देओलचे पिक्चर त्यांना आवडतात, अगदी जुन्यापासून ते नवीनपर्यंत. आता इतका मोठा आवाज केलेला आहे त्यांनी घरामध्ये, तुम्हाला मी दाखवते, बघा तुम्ही. म्हणजे मगापासून इथे बसलेलं आहे ना, मला इतकं हसायला आलं ना, मी ऐकत होती ना. म्हणजे ते डायलॉग पिक्चरचे चालू आहेतच मोबाईलमध्ये, आणि प्लस त्यांचे पण डायलॉग चालू आहेत मागे मागे. ती बघा, मी गपचूप ना शूट करते, बघणार काय. कोण? हां तो लहान होता ना पहिल्यामध्ये गदर पार्ट 1 मध्ये, तोच पोरगा. तो मोठा झालाय का? तोच आहे तरी आता आपकी अदालत मध्ये लाईव्ह आहे. हां बघू दे. हे बघा मुझे मालूम है, जब पहली गदर थी उसमें भी वो मेरे साथ था. ट्रेन के बुकीज के पीछे जब मारते हुए जा मोठ्या टीव्ही वरती पाहिजे होतं ना. उससे मुझे पकड़ के रखा था, उससे मार के रखा था. शूटिंग चालू आहे, मी शूट करते. मी हे बघतोय एनडीटीव्ही. नाही मी ते नाही मी असं मी सांगितलं, फॅन आहे ना सनी देओलचे. जरासा आवाज जरा म्यूट करून थोडंसं जरासं, म्हणजे काय एवढं आवडतं ते मी विचारते. आवड असते प्रत्येकाला, आपली आपली चॉईस आहे. माय चॉईस. मग सनी देओलच का? मग सनी देओल, अमिताभ बच्चन, धर्मेंद्र हे 3च हिरो आवडतात आपल्याला. 3. मला इतकं हसायला आलं. ही बाहेर बसलेली, आता काम करून मी थकलेली होती, मला अजिबात शूटिंग करायचा विचार नव्हता. पण हे बघा, हे बघितलं मी आणि मला इतकं मतलब मूड एकदम माझा चेंज झाला. आणि हा बघा कुणाल, बघा त्याचं काय चालू आहे अभ्यास. कुणाल, ओ कुणाल काय चाललंय? कुणाल ते कानाला लावलेलं आहे ना, त्यांच्यामुळे त्याला आवाज काय जात नाही. सनी देओलचे फॅन. तू पण सनी देओलचा फॅन आहे का रे? मग तुला कोण आवडतो? त्याला पिक्चरच नाव. पिक्चर जास्त बघत नाही. आमच्याकडे मात्र हे वेड्यासारखे फॅन आहेत सनी देओलचे सगळे, जुन्यापासून. पहिला पिक्चर कुठला सनी देओलचा? 1 मिनिट, एवढा फॅन आहे तर माहिती पडायला पाहिजे ना. जरासा आवाज कमी कर. सनी देओलचा पहिला पिक्चर कुठला? बेताब. कोण हिरोईन आहे त्यात? अमृता. आणि विलन कोण आहे? विलन आता आठवत नाही, विलन दाखवत पण पिक्चर माहिती आहे. बेताब. गाणं गाणं आता काय आठवते. बघा तुम्ही पण कोण आहात का सनी देओलचे फॅन? जरा कमेंट करून सांगा, म्हणजे कुणालच्या बाबांच्या जोडीला तुम्ही पण याल मग. चला बघा करा आवाज मोठा, डिस्टर्ब नाही करत मी. जब वो बोलता है कुछ किसी को सामने से सुनता है कि उसने कितना हे बघा सनी देओल किती छान दिसतं ना. उसे रियलाइज भी हो जाता है. मला पण आवडतं सनी देओल. बट आई थिंक ये सब जगह होता रहता है. डाऊन टू अर्थ हा माणूस आहे ना. आज दुपारच्या जेवणात फक्त डाळ आणि भातच केलेला आहे. म्हणजे मी चपाती भाजी, म्हणजे चपाती नाही भाजी भाकरी वगैरे करणार होती, पण कुणालच्या बाबाने सरळ नाही सांगितलं. त्यांनी मगाशी वड्या खाल्ल्या ना, आलू वड्या.
त्याच्यामुळे डाळ भात आणि आलूवडी हेच बोलले ते खायचं, त्याच्यामुळे काही मग दुसरं काही बनवलंच नाही. मग ह्यात बघा भात आहे, म्हणजे इतका त्या वड्या ना छान झालेल्या आहेत. आणि हे मी आता इथे माझ्यासाठी ना ताक बनवलं. ताक म्हणजे लस्सी या गोड. थोडंसं मला ना गरमी वाटते, म्हणजे आपल्याला जाणवतं. त्यात थोडंसं सब्जा टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे आणि साखर. हे जरा पिते म्हणजे जरा आराम वाटेल. आणि डाळ पण ना आपले होत आलेले. आता ह्या सर्वांना जेवायला वाढते, कारण मी आज जरा जेवणार नाही. मला अजिबात इच्छा नाही आहे जेवायची. सकाळी नाश्ता असं पोटभर झालं आहे, त्याच्यामुळे नको, डायरेक्ट रात्री जेवेल आता. आणि हे बा, आणि ती मस्ती तर ह्यानं सोडला कधी. काय करू, कुई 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 चालू बसलो. झोपले होते मगाशी. आणि इथे आमच्याकडे मुलाखत अजून चालू आहे. चला जेवून घ्या, आता वाजले किती. नंतरला मला भरपूर काम आहेत, मला दळण वगैरे साफ करायचे. चला वाडा. त्यांना सर्दी झाली, ते सारखे शिंकतात कुणालच्या बाबा. चला चला जेवून घ्या पटापट. अगो ताक पिते मी, शेरू. चला. तर घरातलं सर्व काम आटपून झाल्यानंतर मी इथे घेतलेत गहू साफ करायला. हे आपले रॅशनचे गहू आहेत. मला वाटलं होतं की म्हणजे जास्त घाण नसेल, पण आहे, जरा वेळ जाईल साफ करायला. मला वाटतं 1-1.5 तास आरामात जाणार हे साफ करायला. आणि आजच साफ करणं गरजेचं आहे, कारण लाईटीचं काही खरं नसतं. तर साफ झाले का लगेच दळण पण करायचं आहे. थोडेसे साफ केले आहे बघा, अजून इतके बाकी आहेत. आणि ऊन समोरूनच पडवतून त्याच्यामुळे इथे ठेवलं. म्हटलं काय टोके वगैरे बघा असतात ना, असतील त्यामुळे निघून जाईल. अर्धा पाऊण तास आहे ना उन्हामध्ये ठेवले होते मगाशी. चला पटापट करून घेऊया, उगाच वेळ नको जायला. चक्की चालू करायची बाग्या. शेरू का झोपलेला? शेरू काय रे, झोपलेला का? ना हा बघा दोघंजण कसे किती लबाड्यात नाही. दोघंजण जरा दरवाजा खोलला का नुसते रानात आता पळायच्या मागं. आता पण बघा संध्याकाळ व्हायला आले, मी चक्की लावली. आता इथे माझ्या झाडू काढायची बाकी आहे. ती बघा झाडू सुपडी तिकडे ठेवलेली आहे. हा माझा व्हिडिओ अपलोड व्हायचा बाकी आहे. तर इथे बघा आपला हा आडा आहे ना, तिथे जरा व्हिडिओ ना अपलोड करायला ठेवते. आणि भाजी पण काढायची आता रात्रीसाठी, म्हणून जरा घाईघाई चालले. हे बघा इथे मी लावून ठेवते पटकन, कारण वाजलेत किती, मला वाटतं 6:30 तरी वाजलेत. तुम्हाला बघा चक्कीचा आवाज येत असेल, चालू आहे चक्की. आणि भाजी आता हवी ना रात्रीसाठी, ती जरा काढून घेतो. पडवळ, थोडंसं पडवळ आहे घरात, आणि आता इथे छोटासा एक आहे तयार झालेला, तो काढतो. म्हणजे काय एक रात्रीच्या भाजीचं सोय झाली. मग काढून टाक. पाऊस येतोय वाटतं. हां तिचा पण आवाज सगळं मिक्स. आणि इथे चक्की पण झाले. हा रातकिड्यांचा आवाज बघा किती येतोय. आणि अंधार भरपूर आहे. आता हे पीठ मला काढायचं आहे, ते अगोदर काढून घेते मी. तर तोपर्यंत इथे मी जेवणाची जी तयारी केली ना ती तुम्हाला दाखवते. कुकर बघा लावून दिला आहे. आज फक्त भात करायचा होता कुकरमध्ये. आणि भाजीची तयारी, शेंगदाणे भाजून ठेवलेत. आज पडवळची भाजी करणार आहे, म्हणजे भरीत करणार आहे पडवळचं. आणि झटपट तुमच्याशी मी रेसिपी शेअर करणार आहे. इथे तांदळाचं पीठ काढून घेतलं आहे. एक 3-4 भाकऱ्या करायच्या आहेत. दुपारचं जेवण थोडंसं आहे, म्हणजे डाळ आहे दुपारची, यात थोडासा भात होता. इथे दूध गरम करून ठेवलं तर संध्याकाळी. आणि ह्यात पण मला वाटतं भाग्याने शेरू यांचं चिकन ते गरम करून ठेवलं. चला पटापट पहिल्यांदा ते पीठ काढून घेते. साहित्य बघा, इथे घेतलं आहे पडवळ, म्हणजे पडवळचं भरीत करते मी. भरलं पडवळ असं पण म्हणा. कांदा घेतला आहे बारीक चिरून. शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, म्हणजे भाजून जो मिक्सरला वाटून घेतला आहे.
हळद घेतले, तिखट आपल्या चवीप्रमाणे, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट घेतलेली आहे आणि मीठ आहे आपल्या चवीप्रमाणे. एक वस्तू इथे कमी आहे, म्हणजे कोथिंबीर संपले माझ्याकडे, त्याच्यामुळे बिना कोथिंबीरचीच करणार आहे. आणि हे जी परात आहे ना, मी आता भाकऱ्या केलं ना त्याची ही परात आहे. आता हे सगळं साहित्य ना एकत्र करते. तर साहित्य एकत्र करण्यापूर्वी तुम्हाला हे पडवळ मी दाखवलंच नाही ना. हे बघा, हे असे पडवळ घेतलेत करून त्यातलं आतलं जे बिया वगैरे असतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. हे बघा, हे असे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त असे ठेवायचे. आता हा बघा, हा थोडासा मोठा ठेवला आहे मी. आता हे सगळं असं एकत्र करते. शेंगदाण्याचा कूट घालून तुम्ही म्हणजे भरीत करून बघा, अगदी वांग्याचं जरी तुम्ही करता ना, इतकं छान लागतं ना, खूप मस्त लागतं. कांदा चांगलासा बारीकानं चिरून घ्यायचा. आता हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करायचं. आता एकजीव करून झालं का आता हे ह्याच्यामध्ये असं भरूया आपण. तुम्हाला पाहिजे झालं तुम्ही दोऱ्याने ना बांधू शकता. म्हणजे हे काय त्याला म्हणतात, हा मसाला जो आहे ना तो बाहेर नको यायला. पण मी कधी दोऱ्याने वगैरे नाही बांधत. असं पण बाहेर जरी आलं ना तरी पण ते छान लागतं खायला मसाला तो. वांग्याचा पण बघा आपण करतो ना, ते किती पण केलं तरी ते मसाला आहे तो बाहेर पडतोच. त्याच्यामुळे अशी फारशी अशी गरज असत नाही. हे असे आता भरून घेते पटापट. आणि कढईमध्ये बघा तेल टाकलं आहे, आणि तेल थोडंसं जास्त, कारण भरलेलं पडवळ म्हटलं का तेल थोडंसं बघा जास्त लागतं. तेल चांगलं ना गरम झालं, गॅस स्लो करते. आता फक्त फोडणीमध्ये मी कढीपत्ता टाकणार, बाकी काहीच नाही. हे बघा तडतडलं. आता हे पडवळ टाकत जाते. गॅस स्लो केला आहे मी. हे बघा सर्व पडवळ टाकून झाले. आता जरा 2 मिनटं ना अशी जरा व्यवस्थित परतून घेते, म्हणजे तेल आहे ना ते सगळ्या पडवळला लागू देत. असं सर्व व्यवस्थित परतून झालं का आता मी ते ठेवते झाकण आणि गॅस स्लो करते. आणि या झाकणाच्या वर थोडंसं पाणी टाकते, म्हणजे करपायला नको ना भाजी म्हणून. आता स्लो गॅसवरती ना हे शिजू दे. या तर आपली भाजी शिजते. आणि बघा भाग्या, शेरू हां एवढी मस्ती करत होते मग अशी मी जेवण करताना, तुम्हाला काय सांगू. हां हे काय घेऊन आला रे बाहेर ना. हे बघा किचनमधनं दोरी घेऊन आल्या कसली तरी, जाम मस्ती करत होते. झोपा आता, गाई करा दोघांनी पण. तो आता मला सांगतो खेळ म्हणून, माझ्याबरोबर खेळ. कुणालचे बाबा बाहेर गाडीमध्ये बसलेले आहेत, त्यांचे काय मला वाटतं काय फोन कॉल्स वगैरे कोणाला करायचे म्हणून ते बाहेर गेले. कारण हे दोघं जणांना मस्ती करत होते, भाग्य आणि शेरू ऐकत नव्हते जरा पण, सारखे बाहेर होते. त्याच्यामुळे मी दरवाजाने बंद करून घेतला. त्याला शांत बसा. कुणाल सुद्धा बाहेरच आहे, तो मागच्या पडवीमध्ये आहे. हा बघा आता वर चढलाय, सगळं हलवतंय. मग अशी काय झालं, चक्कीचं पीठ मी दळा टाकलं ना, घाई कशी नडते ते मी तुम्हाला सांगते. माझं बोट आहे ना त्या दरवाजामध्ये आलं आणि इतकं माझ्या बोटाला लागलं ना. हे बघा हा माझा बोट सुजल्यासारखा झाला आणि इतका दुखतोय ना. पटकन दरवाजा ना आपटलं, त्याच्यावरती थोडंसं काळं पडलेलं पण दिसतंय. ही झाली माझी घाई. कारण खूप वेळा लेट झालं होतं मगाची संध्याकाळी. म्हटलं लाईट गेली तर म्हटलं सगळं राहून जाईल. आणि लाईट गेली होती मध्ये एकदा, चक्की ती बंद पण झाली. पण 1-2 ते 3 मिनिटांनी लाईट ना लगेच आली. म्हटलं बरं झालं. घाई अशासाठी. आज वार तुम्हाला मी सांगितलं का नाही सांगितलं ना, रविवार आहे आज आणि उद्या सोमवार. तर सोमवारची लाईट नसते. म्हणजे कुणालचे बाबा मला सांगत होते सकाळी लाव म्हणून, कशाला आता लावते उशीर झाला तर. म्हटलं नको, अजिबात नको. सकाळी म्हटलं लाईट गेली तर म्हटलं सगळं राहून जाईल काम. त्याच्यामुळे म्हटलं आत्ता उशीर झाला तरी चालेल, पण होऊन जाईल. पण झालं. गहू साफ करायला की नाही भरपूर वेळ गेला मला. म्हणजे मी एक अंदाज केला होता की अर्ध्या तासामध्ये होईल, पण मला 1 ते 1.5 तास गेला त्या गहू साफ करण्यामध्ये. त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं होतं. आणि मग संध्याकाळचं पण घरातलं काम असतं, म्हणजे झाडू काढायची, छोटं मोठं सगळं असतं. ते मी सगळं पट्टापट सगळं करून घेतलं. ते काय शूट करत बसली नाही मी. एवढं शूट करत राहिली तर सगळं म्हटलं गडबड होऊन जाणार, असं आहे. तर चला आता 5 मिनिटांनी ना भाजी शिजली का मग ह्या सर्वांना जेवायला वाढते आणि तुम्हाला पण मी दाखवते. अळूवडे आता तळायचेत की नाही ते आता बघते, कुणाच्या बाबांना विचारते. फ्रीजमध्ये एक वडीचा रोल आहे, बघूया काय बोलतात ते. खूप मस्त झाला तो अळूवड्या. म्हणजे दुपारी केला ना तेव्हा मी खाल्लेलंच नाही ह्या दोघांनी, कारण दुपारी मी आज जेवलेलीच नाही. आत्ता मी संध्याकाळी चहासोबत 2-3 वड्या खाल्ल्या होत्या,
कुणाच्या पण दिल्या होत्या मला गरम करून, मी त्यांनी दिलेल्या मी जेव्हा गहू साफ करून त्यावेळेस. आणि आता बघते मी चवीला इतक्या भारी झाल्यात ना, खूप छान झाल्यात. तुम्ही जर का व्हिडिओ नसेल बघितला ना कालचा तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा, काय काय साहित्य टाकले आणि त्या पद्धतीने करून बघा. खूप छान झाल्यात आलूवड्या. आणि एखादी गोष्ट जर का मी तुम्हाला सांगते म्हणजे चांगली झाली असेल तरच मी तुम्हाला सारखे सारखे सांगते, नाहीतर कधीच मी असं बोलत नाही. पण सगळ्या बहुतेक जितक्या पण रेसिपी तुमचे शेअर करते ना सगळ्या म्हणजे ना उत्तम झालेल्या असतात. भले त्यात एखादी वस्तू कमी असली ना तरी पण. तवा हे केला वाटतं. आणि आपली भाजी तुम्हाला मी दाखवते म्हणजे गॅस की नाही आत्ताच बंद केला. आणि हे बघा आपलं पडवळचं भरीत म्हणजेच भरलेली पडवळ. आणि इथे आलूवडा शेकवायचं काम चालू आहे आणि ते काम करतात कुणालचे बाबा. शेवटचा रोल आलूवडीचा. संपल्या आज दिवसभर. आता नवीन नवीन भाजी खाऊन पण बघा कशी आली. काय खाऊ. चला शेकवा पटापट, जेवायचं बाकी आहे बघ. हा ह्या दोघांचं जेवण झालेलं आहे आणि काय यांची मस्ती चालू आहे बघा. हा त्या जोडीला हा कुणाल पण. हा ते बघा अंतरून पण त्यांचं सगळं विस्कडून झालंय. हा काय रे कुणाल झोपवय त्यांना दोघांना झोपवय. बघ बघ हे असं ना रोजचं असतं आमच्याकडे, रोज रात्री असतं. आज खूप आवाज येतो रातकिड्यांचा संध्याकाळपासून. तर हे बघा हे असं आमचं आजचं जेवण आहे. आज की नाही भाकऱ्या केल्यात, तांदळाची भाकरी आहे. ही डाळ आहे, भात. ही बघा ही आपली फ्राय केलेली आलूवडी जी मी तुमच्याशी रेसिपी शेअर केली ते कालच्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा ही आपली पडवळची भाजी म्हणजेच पडवळचं भरीत. छान दिसतंय. तर कोणाला ये ये थोड्याशा वड्या केल्या तळायच्या बाकी आहेत ना, पुरण जेव्हा तळत आहेत. चल ती खिडकी जरा वाढून घे, खूप रातकिड्यांचा आवाज येतो आज. म्यूटला साऊंड म्हटलं म्यूट ठेवते असं बोलते. फॅन चालू केला ना म्हणून. चांगली झाली ना माझी. ते चालू ठेवू. मी आले किचन आवरून. तर आत्ता माझं की नाही किचनचं काम बाकी आहे. म्हणजे पाऊण तास लागेल मला किचन आवरायला, भांडी वगैरे आणि छोटं मोठं बारीक सारीक असतं. म्हणजे काय काय कडधान्य भिजवायचं हे ते भाजीपाल्याचं वगैरे सगळं झाकून ठेवायचं. आणि मग झालं, फ्री झाली मग मी. सगळे झोपलेले आहेत. वाघ्या शेरू एकदम गाढ झोपलेत. कुणालचे बाबा आत्ता गेले झोपायला आणि कुणाल जरा बाहेर येतो, मला वाटतं बाथरूममध्ये गेलं वाटतं. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. रेसिपी जी तुमच्याशी शेअर केलं ना, भाजी एक नंबर झाली होती, खूप मस्त झाली होती भाजी. तुम्ही ट्राय करून बघा, छान बनते. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.